खालची येथील पूर्ण प्राथमिक शाळेत आश्वासन देऊनही शिक्षक न दिल्याने आज संतप्त पालकांनी मालवण पंचायत समितीवर धडक देत आंदोलन छेडले। अखेर यशस्वी चर्चेनंतर गट शिक्षणाधिकाऱ्यांनी शिक्षक उपलब्ध करून दिल्याने पालकांनी आंदोलन मागे घेतले। शिक्षण समिती शिक्षण प्रेमी आज आमची सातत्याने जवळजवळ 5 वर्ष शिक्षकाच्या संदर्भात लढा चालू आहे। अगदीच नाही तर आम्ही जिल्हा परिषदपर्यंत सुद्धा धडक दिलेली, 2-3 वेळा आम्ही जिल्हा परिषदला सुद्धा जाऊन आलो, जिल्हाध्यक्षांसुद्धा लक्ष वेधलं, त्यांच्याकडून सुद्धा आमची नाराजी झाली। शेवटी ह्या म्हणजे पंचायत समितीमध्ये सुद्धा येऊन प्रत्येक म्हणजे संबंधित अधिकाऱ्यांना प्रत्येक अधिकाऱ्याला पर्सनल भेटलो, ऑफिशियली भेटलो आणि प्रत्येकाचं ब्रीदवाक्य काय, माझ्यासाठी दोन दिवस सोसा, माझ्यासाठी 2 दिवस सोसा, हा तुम्हाला शिक्षक देतो म्हणे, पण अद्याप शिक्षक नाही। समजा एखादा शिक्षक कामगिरीमधून दिला तर तो लगेच 8-10 दिवस भरतात किंवा 1 महिना जिकेरीने अगदी परीक्षेच्या मोगम तोंडावर सुद्धा शिक्षक उचलून नेलेला आहे आणि याच्यामुळे मुलांचं नुकसान होतं आहे। आज आमच्या शाळेचा दर्जा किती आहे, प्रत्येक अधिकाऱ्याने भेट दिलेली आहे, सभापती मॅडमनी सुद्धा भेट दिली आहे, सांस्कृतिक म्हणा, शालेय म्हणा, सगळ्या क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा आज अग्रेसर शाळा आहे। असं असताना आमच्यावर अन्याय का? आता काल परवा तर आम्ही येऊन गेलो सोमवारचे एक आम्हाला असा शब्द दिला गेला, सभापती मॅडम, उपसभापती दीक्षित सर, की फक्त 2 दिवस कळसोसा, बुधवारपर्यंत तुमच्या शाळेमध्ये शिक्षक आहे। त्यावेळी स्पष्ट सांगितलं, आम्ही तुम्हाला निवेदन देत नाही आता, पण आम्ही तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून 2 दिवस थांबतोय। 2 दिवसामध्ये जर शिक्षक आला नाही तर गुरुवारी आम्ही सगळ्या मुलांना पालकासहित येऊन इथे आम्ही ठिय्या आंदोलनाचा प्रकार आहे असं समजा, मुलांना येऊन इथे पंचायत समितीसमोर बसणार। आणि आता सुद्धा कसं झालं आहे, ह्यांना ह्या ह्याची आम्ही कल्पना देऊन सुद्धा कुठला अधिकारी हजर नाही। ह्याचं उत्तर आम्हाला आता कोण देणार आहे? तळाशील म्हणजे किती लांब आहे तुम्हाला कल्पना असेल साहेब। आता या उन्हामध्ये मुलं बसलेली आहेत, काही न खाता पिता, पालकांचा एक विषय सोडा, पण मुलांची तरी कीव केली पाहिजे। आता त्याने उपसभापती आहेत, त्यांना संपर्क केला असेल नसेल ते त्यांना माहिती आहे। 15 दिवसात 2च शिक्षक आहेत शाळेमध्ये, एक हेडमास्टर आणि एक कामगिरी शिक्षक। आणि हेडमास्टर मुंबईला गेल्यानंतर एका शिक्षकाने शाळा चालवली आहे 15 दिवस, कामगिरी शिक्षकाने। आणि आम्ही अपेक्षा काय करायची सांगा? कामगिरी शिक्षक तुम्ही तुमच्या मनाला वाटेल त्यावेळी उचलून घेऊन जाता, मग शाळा चालवायली कोणी? आताची आमची घडी अशी आहे आणि आम्ही काल त्यांच्या समोरचही सांगितलेलं आहे की ज्या कंडिशनमध्ये आम्ही आता सकाळपासून बसलो त्याच कंडिशनमध्ये संध्याकाळपर्यंत बसणार। दुसरी गोष्ट, उशिरा जरी अधिकारी आले तरी आम्ही त्यांना कोंडूनच ठेवणार, आम्ही त्यांना सोडणार नाही आणि शिक्षक दिल्याशिवाय इथून हलणार नाही, काही होऊ दे। आणि याची कल्पना आम्ही त्यांना संबंधित अधिकाऱ्यांना दिलेली आहे। असं नाही की अचानक हा पवित्रा घेतला, त्यांना कल्पना आहे त्याची। आता ह्या परिस्थितीत जाणीव ठेवून त्याने इथे हजर व्हायचं की नाही हा त्यांचा प्रश्न आहे। आम्ही आमच्या ध्येयापासून हटणार नाही। शिक्षक आम्हाला, आमचं प्रिय काय, आम्हाला शिक्षक आजच्या आज मिळालाच हवा।